हॅलो, नमस्कार. मी तुमचा ग्राफिक्स गुरु भिकाजी पाटील. मी आज तुमच्यासाठी घेऊन आलो आहे लर्न एक्सेल इन मराठी सिरीजमधील क्लास नंबर 28 आणि ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन्सची शेवटची क्लास नंबर 4. आज आपण शिकणार आहोत उरलेले दोन फंक्शन्स, टॅन आणि कॉट. टॅन म्हणजे टँजंट. त्याच्या रिलेटेड फंक्शन कोणकोणते आहेत? पहिला आहे टॅन. टॅन म्हणजे समोरची बाजू भागिले संलग्न बाजू, म्हणजे त्याला लागून असलेली बाजू, किंवा टॅन इज इक्वल टू साइन थिटा अपॉन कॉस थिटा. कळलं? पहिला आहे टॅन. दुसरा आहे एटॅन. एटॅन म्हणजे टॅन इनवर्स किंवा आर्कटँजंट. ठीक आहे. तिसरा आहे एटॅन 2. पुढचा आहे टॅन एच म्हणजे हायपरबोलिक टॅन. आणि त्याच्या पुढचं आहे एटॅन एच म्हणजे हायपरबोलिक टॅन इनवर्स. नंतर आता कॉट मध्ये फंक्शन्स. कॉट म्हणजे 1/tan. तर त्यातलं पहिलं फंक्शन आहे कॉट. दुसरं आहे एकॉट म्हणजे कॉट इनवर्स. त्याच्या पुढचं आहे कॉट एच म्हणजे हायपरबोलिक कॉट. आणि शेवटचं फंक्शन आहे एकॉट एच म्हणजे हायपरबोलिक कॉट इनवर्स. तर ते फंक्शन कसे वापरायचे ते आपण आजच्या लेक्चरमध्ये शिकूया. चला. तर मित्रांनो, मी नेहमीप्रमाणे आपल्यासाठी एक शीट ओपन करून ठेवली आहे. तिथे तुम्ही प्रत्येक फंक्शनचं सिंटॅक्स आणि त्या सिंटॅक्समध्ये त्याचे आर्ग्युमेंट्स काय आहेत ते तुम्ही बघू शकता. सर्व फंक्शनचे सिंटॅक्स सारखेच आहेत जे आपण मागे बघितले होते. नंबर म्हणजे एकतर रॅडियन्समध्ये अँगल किंवा जो आपण नंबर ज्याच्यावर आपल्याला डिग्रीज काढायची आहे किंवा अँगल काढायचा आहे तो नंबर. कळलं? फक्त एटॅन 2 याचं सिंटॅक्स वेगळं आहे, त्याचे आर्ग्युमेंट वेगळे आहेत. बघा, एटॅन 2 फंक्शनचं सिंटॅक्स काय आहे? इज इक्वल टू एटॅन 2 इंटू ब्रॅकेट एक्स नम कॉमा वाय नम. आपण टॅन कसा काढतो? समोरची बाजू भागिले संलग्न बाजू असा काढतो की नाही? तर तेच आहे इथे. त्या दोन बाजू द्यायच्या आहेत. एक्स नम म्हणजे समोरची बाजू, वाय नम म्हणजे त्या कोणाची संलग्न बाजू. समजलं? आता आपण फॉर्म्युला वापरून बघू. सर्वात प्रथम आपण डिग्रीजचा रॅडियन्स मध्ये कन्व्हर्जन करून घेऊ. इज इक्वल टू रॅडियन्स इंटू ब्रॅकेट हा अँगल ब्रॅकेट कंप्लीट एंटर. आपण फॉर्म्युला पूर्ण कॉपी करून घेऊ. आता सर्वात प्रथम आपण टॅन काढू. इज इक्वल टू टॅन इंटू ब्रॅकेट angle in radians ब्रॅकेट कंप्लीट एंटर. हा फॉर्म्युला आपण पूर्ण कॉपी करू. ठीक आहे. आता आपला टॅन इनवर्स काढायचं आहे. टॅन इनवर्स काढताना आपण काय करतो? अँगल काढतो. इज इक्वल टू टॅन इंटू ब्रॅकेट ही व्हॅल्यू द्यावी लागेल आपल्याला जेणेकरून आपला अँगल निघेल. एंटर. बघा, अँगल आला रॅडियन्स मध्ये. तर हे आपण फॉर्म्युला पूर्ण कॉपी करून घेऊ. पुढचं फंक्शन आहे एटॅन 2. एटॅन 2 बद्दल मगाशी तुम्हाला सांगितलं मी.
ATAN मध्ये आर्ग्युमेंट्स काय आहेत? समोरची बाजू आणि संलग्न बाजू. तर आपण तो फंक्शन वापरून बघूया. इज इक्वल टू ATAN 2 इंटू ब्रॅकेट, समोरची बाजू समजा आपण दिली 3, बाजूची बाजू दिली 4, ब्रॅकेट कंप्लीट, एंटर. कळलं? ही झाली ATAN 2 काढायची पद्धत. समजलं? आपण फॉर्म्युला आपण पूर्ण कॉपी करून घेऊ. tan h काढू आता, म्हणजे हायपरबोलिक टँजंट काढू. इज इक्वल टू tan h इंटू ब्रॅकेट, हे अँगल इन रॅडियन्स, ब्रॅकेट कंप्लीट, एंटर. हा फॉर्म्युला देखील आपण पूर्ण कॉपी करून घेऊ. आता A tan h म्हणजे हायपरबोलिक टँजंट इनव्हर्स. इथे फॉर्म्युला टाकू आपण. इज इक्वल टू A tan h इंटू ब्रॅकेट, आपल्याला ही व्हॅल्यू द्यावी लागेल, ब्रॅकेट कंप्लीट, एंटर. हा फॉर्म्युला आपण पूर्ण कॉपी करून घेऊ. आता आपण COT काढू. COT म्हणजे 1/tan. COT theta is equal to 1/tan theta is equal to COT into bracket angle in radians, bracket complete, enter. हा देखील फॉर्म्युला आपण पूर्ण कॉपी करून घेऊ. आता ACOT म्हणजे COT इनव्हर्स. COT इनव्हर्स साठी आपल्याला या व्हॅल्यू द्याव्या लागतील, जेणेकरून आपल्याला तो अँगल मिळेल. इज इक्वल टू ACOT इंटू ब्रॅकेट, ही व्हॅल्यू, ब्रॅकेट कंप्लीट, एंटर. बघा, तुम्ही बघत राहा. आपण जेव्हा इन्व्हर्स करतोय तर अँगलची जी इथे रॅडियन्सची व्हॅल्यू आहे ती बरोबर येते ना. बघत राहा. हे बघा, इथे ATAN इन्व्हर्स, इथे पण इन्व्हर्स, इथे पण इन्व्हर्स. बघा, आलं बरोबर व्हॅल्यू. आता आपण हायपरबोलिक COT काढू. इज इक्वल टू COT h इंटू ब्रॅकेट, अँगल इन रॅडियन्स, ब्रॅकेट कंप्लीट, एंटर. हा फॉर्म्युला आपण पूर्ण कॉपी करू. आता आपण COT h इन्व्हर्स काढू. ठीक आहे. इज इक्वल टू COT h इंटू ब्रॅकेट, आपला अँगल काढायचा आहे म्हणून ही व्हॅल्यू, ब्रॅकेट कंप्लीट, एंटर. फॉर्म्युला पूर्ण कॉपी करून घेतला. बघा, हे पण COT हे पण इन्व्हर्स मध्ये बरोबर व्हॅल्यू आली ना. समजलं? तुम्हाला या 3 लेक्चरमध्ये मी साइन, कॉस, टॅन, कोसेक, सेक, कॉट रिलेटेड सगळे फंक्शन शिकवले आहेत. समजले तुम्हाला? मला अशी आशा आहे की तुम्हाला ते समजले असतील. जर तुम्हाला समजले असतील तर आजचा देखील व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. आणि चॅनल जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. ठीक आहे. थँक्यू.